आज आपण तयार करणार आहोत मिक्स व्हेजिटेबल सूप। अगदी झटपट रेसिपी आहे, तितकीच पौष्टिक आणि चटपटीत अशी आहे। थंडीच्या दिवसांमध्ये हे प्यायला खूप छान लागतं। यामध्ये आपण कुठल्याही ॲडिशनल रंगाचा किंवा सॉसेसचा वापर केलेला नाही। चला तर याला बनवायला घेऊया। सूप बनवण्यासाठी 3 ते 4 चमचे आपण इथं गाजर बारीक चिरून घेतलेलं आहे। त्याच प्रमाणात आपण इथं सिमला मिरची पण बारीक चिरून घेतलेली आहे। 3 ते 4 चमचे कोबी बारीक चिरलेला। त्यानंतर आपण इथं कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे। त्यानंतर फ्रेश मटार घेतलेला आहे आपण, फरसबी, त्यानंतर 2 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथं आपण 1 मोठा चमचा लसूण घेतलेला आहे बारीक चिरून आणि 1 मोठा चमचा आलं घेतलेलं आहे। सूप करायला घेऊया। कढई ठेवली आपण गॅसवरती मध्यम आचेवरती आणि त्यात आपण 1 टेबलस्पून इतकं साजूक तूप घालून घेऊया। इथं मी साजूक तुपाचा वापर केला आहे, त्याऐवजी तुम्ही तेल किंवा बटरसुद्धा वापरू शकता सूप तयार करण्यासाठी, पण आपल्याला पौष्टिक सूप तयार करायचे म्हणून तूप वापरले। तूप गरम झालं की लगेचच तमालपत्र घालायचे। तमालपत्र जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण तमालपत्र घातल्यामुळं आपलं जे सूप आहे त्याला वेगळा फ्लेवर येतो। आता त्यामध्ये लगेचच गरम तुपात आपण 1 चमचा चिरलेला लसूण घालून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये आलं पण घालून घ्यायचं आहे आपण चिरलेलं, आणि आलं लसूण आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत। असं तुपात व्यवस्थितपणे आलं लसूण परतून झालं की आपण चिरलेल्या भाज्या 1 बाय 1 घालून घेऊया। आता इथं आपण आधी गाजर घालून घेतलेले, आता मिरची, त्यानंतर हे सगळं मिश्रण परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि परत आपण राहिलेल्या भाज्या पण थोड्या थोड्या करून घालून घेऊयात। आपण आता बीन्स, मटार ह्या सगळ्या प्रत्येकी भाज्या घालून घेणार आहोत। इथं मी 3-3 चमचे इतक्या वापरलेले आहेत। तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या भाज्यांचं प्रमाण ठरवू शकता। जर जास्त प्रमाण घ्यायचं असेल तरी तुम्ही घेऊ शकता। मी तर 4 कप सूपसाठी मी 3-3 चमचे इतका भाज्यांचा वापर केलेला आहे। आता सगळ्या भाज्या घालून झालेल्या आहेत। फक्त मी इथं जे आपली कांद्याची पात आहे ती साईडला ठेवलेली आहे, ती पटकन शिजते त्यामुळे ती आपण नंतर घालणार आहोत। भाजी मिक्स करून झाली की त्यावरती आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे। मीठ घातल्यामुळं भाजी पटकन शिजते, त्यामुळं अशा पद्धतीने आपण भाजीवरती फोडणीमध्येच मीठ घालायचे, म्हणजे भाज्या आपल्या व्यवस्थित शिजल्या जातात। आणि आता आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, ज्यासाठी आपण भाजीवरती 5 मिनिटासाठी झाकण टाकून घेणार आहोत। 5 मिनिट झालेली आहेत। आता आपण हे झाकण उघडून भाजी परत एकदा परतून बघूया। आपली भाजी छान शिजलेली आहे। आता आपण ही शिजलेली भाजी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर उरलेली कांद्याची पात त्याच्यावरती घालून घेऊयात। आता इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या ॲड करू शकता आणि ज्या आवडत नाहीत त्या भाज्या स्किपही करू शकतात। माझ्याकडे ज्या भाज्या उपलब्ध होत्या त्या मी इथं वापरलेल्या आहेत। आता अशा मिक्स करून झाल्या भाज्या की त्यामध्ये आपण 1 चमचाभर काळी मिरी पावडर घालणार आहोत। काळी मिरी हे महत्त्वाचं इन्ग्रेडियंट आहे सूपसाठी, त्यामुळे तुम्ही हे अजिबात स्किप करू नका। तुमच्याकडे जर काळी मिरी पावडर नसेल तर तुम्ही मिरी कुटून घालू शकता। इथं आपण 4 कप इतकं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। सूपसाठी शक्यतो आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे। मिक्स केलेली जी भाजी आहे त्याच्यावरती आपण हे 4 कप गरम पाणी ओतून घ्यायचे। हे गरम पाणी ओतल्यामुळं जे आपण मीठ मसाला जो घातलेला आहे ह्या सूपमध्ये, त्याची चव अगदी ह्या पाण्यामध्ये उतरते आणि आपलं सूप चविष्ट असं तयार होतं। त्याचबरोबर ह्या सूपाच्या चवीला बॅलन्स करण्यासाठी इथं आपण चवीनुसार अर्धा चमचा साखर घालून हे सूप परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचे आणि याच्यावरती आपण आता छान उकळी येऊ देणार आहोत, म्हणजे आपलं सूप अगदी चविष्ट पौष्टिक असं तयार होईल। आणि 5 मिनिटासाठी याला झाकण झाकून घेऊया। मला उकळी येईपर्यंत एका छोट्या बाउलमध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले आणि त्यामध्ये आता आपण थोडं पाणी घालून त्याची एक व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे। कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही इथं अरारूट पावडरचा सुद्धा वापर करू शकता। इथं मी 4 कप सूपसाठी 2 चमचे इतका कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला आहे आणि हे मिश्रण आता व्यवस्थित आपण लम्सविरहित तयार करायचे। इथं बघा आपली व्यवस्थित अशी पातळ पेस्ट तयार झालेली आहे आणि आपलं हे मिश्रण पण आता उकळलेलं आहे। झाकण उघडूया। कॉर्नफ्लोअरची पेस्ट आता आपण या तयार सूपमध्ये घालून घ्यायची, जेणेकरून अगदी 5च मिनिटांमध्ये कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर हे आपलं सूप रेडी होईल। आता हे पेस्ट टाकल्यानंतर आपण त्यातलं जे तमालपत्र घातलेलं होतं ते काढून घ्यायचं, कारण तमालपत्राची चव व्यवस्थितपणे या सूपमध्ये उतरलेली आहे। आणि अगदी 5च मिनिटानंतर हे मिश्रण ढवळल्यावरती आपल्या लक्षात येईल
की आपलं हे सूप तयार झालेलं आहे दाटसर असं. आता यामध्ये आपण गॅस बंद करून 1 चमचा लिंबाचा रस किंवा विनेगर घालू शकता. मी इथं लिंबाच्या रसाचा वापर केलेला आहे. आणि परत एकदा 5 मिनटं उकळी आल्यानंतर आपलं हे सूप आता तयार झालेलं आहे. फ्लेवरफुल, कलरफुल आणि तितकंच पौष्टिक असं हे सूप तयार झालेलं आहे. तुम्ही एक कधीही करून पिऊ शकता. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.